एक वेळा नाही तर दोन वेळाला मला वाचवलं. एकदा वाचवलं, एकदा पाठीमागच्या वेळेला तिकीट देत नव्हते पण साहेबांनी सांगितलं भैयांना भैयांना तिकीट दिलं पाहिजे. आणि आज आज तिकीट दिलं ही निष्ठा, शिवसेनेची निष्ठा. काही लोक बोलत होते परंतु त्याच्यामध्ये काहीच तथ्य नव्हतं. 25 वर्ष या नगर शहरामध्ये सुवर्ण काळ होता, सगळ्या ठिकाणी आनंदी आनंद होता. कोणी कोणाचे प्लॉट खंडणी खून दहशत ही बिलकुल बंद होती. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये या नगर शहराचा चेहरा मोहरा बदलला गेला. हे शहर बिहार म्हणून पुढे आलं. या 5 वर्षामध्ये नगर शहराचं नाव संपूर्ण देशामध्ये टीव्हीवर झळकलं, सगळ्या ठिकाणी झळकलं. आणि म्हणून कुठेही गेल्यावर शर्वेनी खाली मान होत असाल तर ते त्यांनी होत. आम्हाला वेळेचं बंधन नसावं. 10 वाजताच हे बंद करा, 11 वाजताच असं बंद करा. हा प्रकार काय म्हणजे केव्हाही पोलीस येतात आणि ताबडतोब तिथं 100-200 पोलीस उभे राहतात आणि या लोकांना सांगतात नाही 10 नंतर हे वाजवायचं नाही, डीजेला परवानगी नाही, शिवजयंती नाही, छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलो हे नाही, गणपती वाजवायचे. पण तुम्ही असेच मंडप बांधा, तसेच मंडप बांधा आणि नगर शहरामध्ये असे रस्ते का जिथं लोक जाऊ शकत नाही त्याबद्दल काहीच बोलत नाही. आणि म्हणून नगर शहराचा विकास करणार, संरक्षण देणार आणि तो विकास स्थायी झाला पाहिजे अशी मागणी. आपण पाहतोय का 5 वर्षामध्ये जे नगर शहराने गमवलेले, नगर शहराच्या लक्षात आलेलं आहे का आपली चूक झालेली आहे, ही चूक सुधारण्याची संधी आपल्याला प्राप्त झालेली. आणि म्हणून आपण पाहतोय का केंद्रामध्ये सत्ता शिवसेना भारतीय जनता पार्टीची, महाराष्ट्रामध्येही शिवसेना भारतीय जनता पार्टीचंच राज्य. आणि म्हणून नगर शहरामध्ये लोकप्रतिनिधी गेला पाहिजे तो शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचाच गेला पाहिजे. तर आणि तरच या नगर शहराचा विकास होऊ शकतो. माननीय साहेबाचा आशीर्वाद या नगर शहरावर खूप आहे. पलीकडला मोठा मोठा माननीय उद्धव साहेब ओके यांनी अनेक वेळाला जेव्हा जेव्हा मी त्यांच्याबरोबर बोलत होतो त्यावेळेला नगर विषयी त्यांनी आपले विचार व्यक्त केले. नगर शहरामध्ये एक घटना घडली शिवसैनिकाची. ताबडतोब साहेब मुंबईहून इथं आले. साहेबाची नजर सगळ्या शिवसैनिकावर आहे. त्यांच्यावर काही प्रसंग ओढवला तर या महाराष्ट्रामध्ये धावून जाणारा नेता कोणता असेल तर माननीय उद्धव साहेब आहे. आणि म्हणून त्यांच्याबद्दल आदर आहे, त्यांच्याबद्दल प्रेम आहे. इथं दहशत दादागिरी नाही, खुलं वातावरण शिवसेनेमध्ये. माझ्या विरुद्ध मी भरले होते अर्ज, हे काय इथं बसलेले आमचे सगळे मित्र. मी कधी त्यांना सांगितलं ना की तुम्ही का भरलं किंवा तिथंही रोखलं नाही. परंतु राष्ट्रवादीमध्ये अर्ज भरला. आणि म्हणून या नगर शहराचा विकास करायचा, आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन विकास करायचा. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, मतभेद कदाचित आमच्या झाले असतील परंतु आता मतभेद राहिले नाहीत. आदरणीय मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे साहेब, त्यांनी जो आदेश दिलेला, त्यांनी जे विचार मांडलेले आहेत ते विचार घेऊन या नगर शहरामध्ये खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना उभं राहायचंय. मी कोणी झालो तर मी नाम मात्र राहणार आहे, जे काय होणार आहे ती सर्वसामान्य जनता होणार आहे.
लोकप्रतिनिधी होणार तुम्ही. मी तसं साहेबांना जे सांगितलं होतं साहेब सांगितलं साहेबांनी म्हणा. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्याला विनंती करतो का 25 वर्ष जे सुवर्ण काळ होता या नगर शहरामध्ये शांतता होती, कोणी कोणाच्या घरामध्ये घुसत नव्हतं. सुवर्ण काळ गेला आणि नगर शहर झाकोळलं गेलंय 5 वर्षामध्ये. ते आम्हाला बंद करायचंय आणि परत गेलेलं वैभव या नगर शहराचं आम्हाला प्राप्त करायचं, उभं करायचंय. आणि म्हणून त्याची सुरुवात खरं म्हणजे आपण सगळेजण आहात इथं साहेब, ही सभा, ही मीटिंग, ही सगळी शिवसेनेला मानणारी, विचाराला मानणारी व्यक्ती इथं बसलेली, एकही व्यक्ती बाहेरून आलेला नाही. हे सभास्थानच नाही साहेब, जिथं सभा घेतल्या जातात ते स्थळ वेगळं असतं, परंतु शिवसेनेने नेहमी विक्रम केलेले आहेत. शिवसेनेने असे विक्रम केलेले का ज्या ठिकाणी सभा होत नाही त्या ठिकाणी सभा घेण्याची ताकद ही शिवसेनेमध्ये, साहेबाच्या विचारामध्ये. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला विचार दिलेले त्या विचारामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्याला विनंती करतो की या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्याला आमदार व्हायचंय, आपल्याला सगळ्यांना लोकप्रतिनिधी व्हायचंय. आणि म्हणून अनुक्रम तेच नगर शहराला साहेब म्हणलेले लाल दिवा निश्चित देणार. या नगर शहराचं पर्यटन क्षेत्र, या नगर शहराचं वैद्यकीय क्षेत्र, या नगर शहराचं सगळं काही दुसऱ्या शहरासारखं होण्यासाठी या 21 तारखेला आपल्याला शिवधनुष्य अनुक्रमांक नंबर चिन्ह